टेन्थ स्टँडर्डमध्ये विद्यार्थ्यांसाठी चॅप्टर सेकंड क्वाड्रॅटिक इक्वेशन यामध्ये आपण थर्ड लेक्चर सेक्शन थर्डच्या स्वरूपात आपण विचार करतोय. फर्स्टमध्ये आपण क्वाड्रॅटिक फॉर्ममध्ये इक्वेशन कशा पद्धतीने लिहायचे किंवा क्वाड्रॅटिक इक्वेशन असण्यासाठी कंडिशन कोणते आहे त्याचा आपण विचार केला. सेकंड याच्यामध्ये आपण त्याच्या फर्स्ट सेक्शनमध्येच आणि पुन्हा आपण त्याचा सोल्युशनचा एक विचार केला. गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या जे काय आपल्याला व्हॅल्यू दिलेले व्हेरिएबल जे आहे ते व्हेरिएबलची व्हॅल्यू सोल्युशनसाठी आपण व्हेरीफाय केलं होतं. तर सेकंड सेक्शनमध्ये आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन जे आहे ते आपण फॅक्टराइज मेथडनं सॉल्व्ह करून त्याचे रूट्स जे आहेत किंवा सोल्युशन जे आहे ते फाइंड केले होतं. तशाच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी थर्ड सेक्शनमध्ये आणखीन एक मेथड आपल्याला पाहायची, थोडीशी आपल्याला वेगळी मेथड आहे. कॅल्क्युलेशनचा पार्ट ह्याच्यामध्ये थोडंसं अधिक आहे. तो आपण विचार करत असताना आपल्याला सोल्युशन ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय कम्प्लीट द स्क्वेअर आपल्याला कम्प्लीट स्क्वेअर मेथडचा या ठिकाणी यूज करायचा, ज्याला आपण परफेक्ट स्क्वेअर मेथड असं देखील म्हणू शकतोय, जे पूर्ण वर्ग पद्धत असं म्हटलं जातं. तर या याच्यामध्ये नेमकं काय करायचं की गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन जे आहे ते इक्वेशन आपण काही स्टेप लक्षात घेऊया, जेणेकरून आपण तशाच पद्धतीने एक्झाम्पलमध्ये आपण चेंजेस करत गेलं की आपण इक्वेशन जे आहे ते इक्वेशन सॉल्व्ह करता येईल आणि त्याचं फायनली आपण त्याचं रूट्स हे फाइंड करू शकतोय. सुरुवातीला लक्षात ठेवायचं की या ठिकाणी आपण जे गिवन इक्वेशन असेल त्या इक्वेशनमध्ये कॉन्स्टंट टर्म जे आहे करायला लागले तर क्वाड्रॅटिक इक्वेशन जे आहे त्याला सिम्प्लिफाय करायचं. सिम्प्लिफाय केल्यानंतर जी कॉन्स्टंट टर्म आहे ते आपण RHSला शिफ्ट करून घ्यायची. म्हणजे पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं, इक्वेशन स्टँडर्ड फॉर्ममध्ये जर असेल तर त्यामधली जी कॉन्स्टंट टर्म आहे ती कॉन्स्टंट टर्म ही आपण RHSला पाहिजे आहे. बाकीच्या दोन टर्म जे आहे ते आपण LHSला ठेवायचे. त्याच्यानंतर जे आपल्याला एक्स स्क्वेअर जी फर्स्ट टर्म आपली त्याच्यातली असणार आहे त्या एक्स स्क्वेअरचा कोइफिशियंट हा 1 असायला पाहिजे. जर तो नसेल तर त्या पद्धतीने जो नंबर तिथं दिलेला असेल त्यानं डिवाइड आपण केलं टोटल इक्वेशनला की त्या एक्स स्क्वेअरचा कोइफिशियंट हा 1 होतोय. याचा अर्थ ही सेकंड कंडिशन आपल्याला महत्त्वाची आहे की जर कोइफिशियंट 1 नसेल तर कोइफिशियंट 1 हा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे LHSला आपल्या दोन टर्म आहेत त्या दोन टर्ममध्ये आपल्याला आणखीन एक टर्म ॲड करायचे. मग ते ॲड करत असताना आपण LHSलाही करणार आहे आणि RHSला करणार आहे. मग कोणती टर्म ॲड करायची तर याचा अर्थ आपण तात्पुरता असं करूया की थर्ड टर्म किंवा ज्याला पुढे जाऊन असं देखील म्हटलं जातं की स्क्वेअर टर्म असा देखील शब्द आपण वापरला तरी सुद्धा चालतोय. की थर्ड टर्म आपण जर फाइंड करायचं असेल तर त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे, त्या फॉर्म्युल्याचा वापर करायचा आहे. पूर्वी या पद्धतीने तो फॉर्म्युला लिहिला जायचा, इथं 1/2 इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर 1/2 इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. म्हणजे थर्ड टर्म आपल्याला जर काढायची असेल जी टर्म आपण बोथ साईडला ॲड करणार आहे अशी टर्म आपल्याला, कारण LHSला दोन टर्म आहेत, RHSला एक टर्म आपली त्या ठिकाणी शिफ्ट केलेली आहे. आपल्याला LHSचा परफेक्ट स्क्वेअर करायचा आहे, कारण जे रूल आहे त्या रूलमध्येच आपल्याला परफेक्ट स्क्वेअर मेथड यूज करतो. म्हणजे याचा अर्थ एक पार्ट आपल्याला स्क्वेअरच्या स्वरूपात आपल्याला कन्वर्ट करायचा आहे आणि तो करण्यासाठी थर्ड टर्म आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ती फाइंड करण्यासाठी दोन टर्म असतात. थर्ड टर्म काढण्यासाठी हाफ इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर या फॉर्म्युल्याचा वापर करायचा. इट मीन्स एक्सचा कोइफिशियंट यालाच आपण बी असं म्हणतोय. त्यामुळे जर ही बी व्हॅल्यू इथं जर ठेवली तर B/2 ब्रॅकेट स्क्वेअर या पद्धतीने आपण डायरेक्ट हे यूज करा किंवा हे यूज करा. ही थर्ड टर्म तुमची तयार झालेली पाहायला मिळते. शक्यतो या पद्धतीने लिहायचं जेणेकरून आपल्याला कॅल्क्युलेशनला बऱ्याच वेळेला सोपं होतं आहे. हे असं लिहिलं तर कॅल्क्युलेशन करत असताना काही जणांच्या चुका होतात. त्यामुळं दोन्हीपैकी कोणतेही तुम्हाला सोयीनुसार ते लक्षात ठेवू शकता. नंतर ही थर्ड टर्म जी आहे ती बोथ साईडला आपण ॲड करायची आहे. म्हणजे LHSला देखील ॲड करायचे आणि RHSला देखील ॲड करायचं आहे. ज्यावेळेला तुम्ही LHSमध्ये ॲड करताय त्यावेळेला ती LHSचा जो पार्ट आहे तो A+B ब्रॅकेट स्क्वेअर और A-B ब्रॅकेट स्क्वेअर या स्वरूपात होतोय. तो आपल्याला लिहायचा आहे. जे मिडल साईन तुमचं प्लस असेल तर त्या पद्धतीनं तुम्हाला A+Bच्या स्वरूपात मिळेल. मिडल साईन जे आहे ते मायनस जर असेल तर A-B ब्रॅकेट स्क्वेअरच्या स्वरूपात आपण ते लिहू शकतोय. आणि RHSला आपण सिम्प्लिफाय करायचं. रेग्युलर जे काही दोन टर्म तुमचे मिळालेले आहेत RHSला तर रेग्युलर आपण सिम्प्लिफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे केल्यानंतर मॅक्झिमम सिम्प्लिफाय झाल्यानंतर आपल्याला पुन्हा टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईडचा आपण स्क्वेअर रूट घ्यायचं. स्क्वेअर रूट घेतल्यामुळं ह्या ब्रॅकेटचा स्क्वेअर निघून जाईल आणि इकडं LHSला RHSला जी टर्म आलेली आहे आता स्क्वेअर रूट घेत असताना काय करायचं की प्लस मायनस हे साईन द्यायला विसरायचं नाही RHSला. आणि मग त्याच्यानंतर ती सिम्प्लिफाय करून घ्या. सॉल्व्ह केला असा की फायनली तुम्हाला एक्सची व्हॅल्यू जी आहे ती एक्सची व्हॅल्यू मिळेल. इट मीन्स रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. ह्या स्टेपमध्ये इतके आपल्याला चेंजेस करायचे ते लक्षात ठेवायचं. पहिल्यांदा एक सिंपल लक्षात ठेवा,
कॉन्स्टंट टर्म जी आहे ती RHSला शिफ्ट करणं, एक्स स्क्वेअरचं कोइफिशियंट 1 करून घेणं, नसेल तर त्यानंतर थर्ड टर्म करण्यासाठी हाफ इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर या फॉर्म्युलाचा वापर करायचा. व्हेरिएबल जे दिलेलं असेल त्याचा यूज करायचा. सपोज वाय असेल तर वायचा उल्लेख करायचा. ही थर्ड टर्म बोथ साईडला आपण ऍड करून घ्यायचं आणि ऍड केल्यानंतर LHS पार्ट हा ए प्लस बी किंवा ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरच्या फॉर्मॅटमध्ये आपण लिहून घ्यायचा आहे. तर RHSला सिम्प्लिफाय करायचं आहे. नंतर फायनली आपल्याला काय करायचं आहे, टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईडचं स्क्वेअर रूट घेताना RHSला प्लस मायनस साईन द्यायला विसरायचं नाही आहे. कारण स्क्वेअर रूट करताना ज्यावेळेला आपण स्क्वेअर रूट काढतो त्यावेळेला ते प्लस असेल किंवा मायनस असेल, त्यामुळे आपण त्या पद्धतीने उल्लेख करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे सॉल्व्ह केल्यानंतर फायनली एक्सची व्हॅल्यू काढायची. इट मीन्स रूट्स आपण लिहायचे. आता ह्याच पद्धतीनं आपण कुठलंही दिलेलं एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करत जायचं आहे. ॲडिशनल आपण ही मेथड विचारात घेतोय. बऱ्याच वेळेला 3 मार्कासाठी या मेथडचा उल्लेख केला जातोय. त्या ठिकाणी आपण जर विचार केला, सॉल्व्ह द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय कम्प्लीट दी स्क्वेअर मेथड, इथं उल्लेख केलेला आहे. ज्या मेथडनं तुम्हाला सांगितलं त्या मेथडनं सॉल्व्ह करायचं आहे. जर मेथड एखादी दिलेली नसेल, आपण याच्यात ॲक्च्युली 3 मेथडचा यूज करतो. एक फॅक्टराइज मेथड, एक कम्प्लीट स्क्वेअर मेथड किंवा याला परफेक्ट स्क्वेअर मेथड म्हटलं तर नंतर फॉर्म्युला मेथड. तुम्हाला जर समजा पर्टिक्युलर मेथडनं सॉल्व्ह करायला सांगितलं असेल तर त्याच मेथडनं सॉल्व्ह करायचं. आणि जर आपल्याला पर्टिक्युलर मेथडचा उल्लेख केलेला नसेल तर पहिला फॅक्टराइज मेथडचा यूज करायचा, त्याच्यानंतर फॉर्म्युला मेथडचा यूज करा. आणि ह्या दोन्ही मेथडनं जर नाही जमलं तर आपण ह्या कम्प्लीट स्क्वेअर मेथडचा यूज करायचा. ॲक्च्युली आपण जे एक्झाम्पल दिलेले आहेत ते आपण फॅक्टराइज मेथड आणि त्याच्यानंतर फॉर्म्युला मेथड ह्या 2 मेथडनं आपल्याला कोणतंही एक्झाम्पल सॉल्व्ह करता येते. कारण कम्प्लीट स्क्वेअर मेथडचाच यूज करून हे फॉर्म्युला मेथड तयार झालेलं आहे. त्यामुळे ही मेथड जी आहे ती पर्टिक्युलर ह्या मेथडनं सॉल्व्ह करायला सांगितलं असेल तर अशा वेळेला आपण त्याचा यूज करायचा आहे. आता जे पहिले एक्झाम्पल दिलं तर ज्या स्टेप आपण वर लक्षात ठेवले त्याप्रमाणे मी चेंजेस करत जातोय. एक्झाम्पल आपण दिलेलं एक्स स्क्वेअर प्लस एक्स मायनस 20 इज इक्वल टू 0. गिवन काय असेल ते इक्वेशन घेऊ आपण. एक्स स्क्वेअर प्लस एक्स मायनस 20 इज इक्वल टू 0. आता यामध्ये ही फर्स्ट टर्म आहे, ही सेकंड टर्म आहे. इट मीन्स या दोन्ही टर्म आहेत आणि थर्ड टर्म इट मीन्स कॉन्स्टंट टर्म. थर्ड टर्म आपण RHSला शिफ्ट करणार आहे. हे मायनस आहे, त्या साईडला आपण इकडे शिफ्ट केलं तर प्लस होईल. त्याफोर द इक्वेशन असं मिळेल आपल्याला एक्स स्क्वेअर प्लस एक्स इज इक्वल टू 20. आता LHSला 2 टर्म आहेत. मला इथले थर्ड टर्म फाईंड करायचे आणि थर्ड टर्म फाईंड करण्याचा फॉर्म्युला आपला असा आहे की हाफ इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू, आता पुढे कंटिन्यू केलेलं हाफ इंटू एक्सचा कोइफिशियंट. आता या ठिकाणी एक्स घेतलं तर एक्सचा कोइफिशियंट इथं +1 आहे. जे साईन असेल ते साईनचा उल्लेख करायचा. +1 आहे ब्रॅकेट स्क्वेअर. त्यानंतर याचा प्रोडक्ट आपण केला तर 1 याला मल्टिप्लाय नंतर हाफ असेल म्हणजे हाफ स्क्वेअर येईल. तर या ठिकाणी आपण आता याचा स्क्वेअर पण घेतला तर चालतोय, पण आपण शक्यतो कोणी स्क्वेअर करणार नाही. ही टर्म आपण आहे तसंच ठेवणार आहे. आणि ही जी टर्म आलेली आहे ही टर्म बोथ साईडला आपण ॲड करणार आहे. याचा अर्थ एक्स स्क्वेअर प्लस एक्स याच्यामध्ये ती टर्म ॲड करायची आणि इकडं RHSला 20 प्लस आपण जी काय टर्म थर्ड टर्म आले ते ॲड करायचे. ॲडिंग थर्ड टर्म ऑन बोथ साईड. त्यामुळे हे आपल्याला इक्वेशन असं मिळेल एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 20 प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर. ही थर्ड टर्म आपण बोथ साईडला ॲड केलेलं आहे. ज्यावेळेला आपण असं करतोय त्यावेळेला हे थर्ड म्हणजे LHS पार्ट जो आहे तो परफेक्ट स्क्वेअर झालेला असतोय. आता त्यामध्ये ही टर्म जी आहे ती एक्सचा स्क्वेअर आणि ही टर्म जी आहे ती हाफ ब्रॅकेट स्क्वेअर आहे. आता या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की हे आपल्याला ब्रॅकेटच्या स्क्वेअरच्या स्वरूपातली असेल तर त्यातली फर्स्ट टर्म झाली आणि त्यातली सेकंड टर्म. इट मीन्स एची ही व्हॅल्यू झाली आणि बीची ही व्हॅल्यू झाली. त्यामुळे लिहिताना मी असं लिहिणार आहे एक्स प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर. याचा अर्थ आपण याचं एक्सपांड केलं तर हेच आपल्याला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं हे आपण स्क्वेअर तेवढ्यासाठी ठेवलेले आहेत. हे ए इट मीन्स एक्स आहे आणि बी इट मीन्स हाफ आहे. ही पॉझिटिव्ह टर्म असेल तर इथलं टर्म पॉझिटिव्ह होते, निगेटिव्ह असेल तर इथलं साईन तुमचं निगेटिव्ह होते. त्यामुळे तुम्हाला त्याच्या आधारे डायरेक्ट ब्रॅकेटच्या स्क्वेअर लिहिता येईल. याचा अर्थ आपल्याला ही जे 3 टर्म आहे ते आपण ब्रॅकेट स्क्वेअरच्या स्वरूपात घेतले. एक्स प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू, इकडे रेग्युलर सॉल्व्ह करून घ्या. 20 प्लस याचा स्क्वेअर केला तर 1/4 येणार आहे. अगेन हे सिम्प्लिफाय करून घ्या. या ठिकाणी हे आहे तसं आपण ठेवलेलं आहे इज इक्वल टू. याचा डिनॉमिनेटर सेम करायचं असेल तर डायरेक्ट केला तरी सुद्धा चालते किंवा याने याला मल्टिप्लाय केला तर या ठिकाणी 80 प्लस 1 याचा अर्थ 81/4 हे डायरेक्ट लिहिलं तरी सुद्धा चालतं. ही स्टेप लिहायलाच पाहिजे असं काही गरज लागली तर तुम्ही स्टेप ही ॲड करू शकताय. या ठिकाणी आपल्याला दोन्हीचा डिनॉमिनेटर सेम करण्यासाठी इथं जे 20 याचा डिनॉमिनेटर 1 आहे याला 4 आपण मल्टिप्लाय केलं तर 80/4 असेल. डिनॉमिनेटर सेम झाले याची ॲडिशन केलं तर 81/4 घेतले. त्यानंतर टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड या ठिकाणी एक्स प्लस हाफ इज इक्वल टू
प्लस मायनस 81चं स्क्वेअर रूट 9 येईल आणि 4चं स्क्वेअर रूट 2 येईल. अगेन प्लस असताना एकदा सॉल्व्ह करून घ्या, मायनस असताना सॉल्व्ह करून सेपरेशन करून घ्या. इट मीन्स लिहिताना एक्स प्लस हाफ इज इक्वल टू 9/2 और एक्स प्लस हाफ इज इक्वल टू मायनस 9/2. आता हे कॉन्स्टंट नंबर फक्त इकडे शिफ्ट करून घ्या. हा प्लस आहे या साईडला, इकडे मायनस होईल. सिमिलरली हा प्लस आहे या साईडला, मायनस होईल. therefore एक्स इज इक्वल टू 9/2 हे प्लस इकडे मायनस करून घेतलेलं आहे, और एक्स इज इक्वल टू मायनस 9/2 हे प्लस या साईडला आपण मायनस करून घेतलं. सिम्प्लिफाय करूया. therefore एक्स इज इक्वल टू डिनॉमिनेटर सेमच आहे, 9 - 1 इट मीन्स 8/2. 8ला 2 डिवाइड केलं तर आन्सर 4 येईल. सिमिलरली या ठिकाणी आपल्याला -9 - 1 इट मीन्स -10/2. 2 डिवाइड केलं तर हे -5 येईल. याचा अर्थ एक्स इज इक्वल टू 4 आणि -5 हे त्याचे रूट्स असलेले पाहायला मिळतील. तर 4 and -5 आर द रूट्स ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन. सिमिलरली आपल्याला याच पद्धतीने जे मेथड आहे ह्या मेथडनेच आपल्याला पुढे कंटिन्यू करत जायचं आहे. सेकंड एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे एक्स स्क्वेअर प्लस 2x - 5 इज इक्वल टू 0. आपल्याला आउट ऑफ सिलेबस म्हणून सुद्धा समजा या ठिकाणी एखाद्या एक्झामबद्दल काही फरक पडत नाही आहे. आपल्याकडे मेथड असल्यामुळे आपण त्या मेथडनं फक्त सॉल्व्ह करत जाणार. म्हणजे तुम्हाला सिलेबसमधलं किंवा आउट ऑफ सिलेबसमधलं जरी एक्झाम्पल आलं तर हे 3 मार्क मिळवून द्यायला मदत करेल तिथं. आता एक्झाम्पल इक्वेशन आपल्याला दिलेलं आहे एक्स स्क्वेअर प्लस 2x - 5 इज इक्वल टू 0. -5 कॉन्स्टंट टर्म आहे, आपण आर एच एसला शिफ्ट केलेलं आहे. इट मीन्स एक्स स्क्वेअर प्लस 2x इज इक्वल टू 5. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला यातली थर्ड टर्म फाईंड करायची आहे. थर्ड टर्म फाईंड करण्याचा फॉर्म्युला आहे हाफ इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू हाफ इंटू एक्सचा कोइफिशियंट इथं +2 आहे. 2 घेतले 2 कॅन्सल होईल. इट मीन्स 1 राहील 1 स्क्वेअर. ही टर्म आपण बोथ साईडला ॲड करणार आहे. त्यामुळे ही इक्वेशन आपल्याला असं मिळेल एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 1 स्क्वेअर आपण लिहितो इज इक्वल टू या ठिकाणी 5 पाहिजे आहे. 5 + 1 ब्रॅकेट स्क्वेअर, इथे जे 6 पडलेले त्याच्याऐवजी 5 पाहिजे. 5 + 1 ब्रॅकेट स्क्वेअर. त्यानंतर पुन्हा नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला इथं लक्षात येईल याचा स्क्वेअर करून घेतला तरी सुद्धा चालते, नसेल तर डायरेक्ट आपल्याला ही फर्स्ट टर्म एक्स आणि त्याच्यानंतर या ठिकाणी 1 म्हणजे एक्स + 1 ब्रॅकेट स्क्वेअर डायरेक्ट आपण या पद्धतीने लिहू शकतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी 5 म्हणजे या ठिकाणी हे 5 इथं 5 प्लस याचा स्क्वेअर केलं तर 1, 5 + 1 इट मीन्स 6 मिळेल. त्यानंतर टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड्स, स्क्वेअर रूट घेतलं आपण तर एक्स + 1 हे या ठिकाणी शिल्लक राहील आणि इकडे प्लस मायनस याचं स्क्वेअर रूट आपल्याला त्या ठिकाणी √6 मिळेल. त्यानंतर प्लस असताना मायनस असताना सेपरेट आपण करूया. एक्स + 1 इज इक्वल टू हे पॉझिटिव्हसाठी आपण घेतलेले √6 और एक्स + 1 इज इक्वल टू -√6. त्यानंतर +1 इकडे शिफ्ट करूया, +1 या साईडला शिफ्ट करूया. इट मीन्स एक्स इज इक्वल टू लिहिताना आपण या पद्धतीने पॉझिटिव्ह टर्म म्हणजे आपण एक्स हे मायनस आहे ते इकडे आपण या ठिकाणी प्लस करून घेतले, प्लस आहे ते या ठिकाणी मायनस केले. इट मीन्स √6 -1 असं लिहिलं तर चालेल किंवा -1 + √6 लिहिलेलं आहे. सिमिलरली हे या पद्धतीने इकडे शिफ्ट केला तर इथं आपल्याला थोडंसं चेंज पाहिजे नाही. एक्स इज इक्वल टू हे इकडे शिफ्ट केलं तर -1 आणि इथे हे -√6 पाहिजे नाही. त्यामुळे येणारे जे आन्सर आहे ते आन्सर आपलं असं येणार आहे -1 + √6 और या ठिकाणचं आन्सर आपल्याला करेक्शन करायचं आहे -1 - √6. या पद्धतीने आपलं हे ते फायनल आन्सर येईल तिथं. त्यानंतर जे थर्ड एक्झाम्पल दिलेलं आहे एक्स स्क्वेअर - 5x - 24 इज इक्वल टू 0 दिलेलं आहे. यातली कॉन्स्टंट टर्म जी आहे ती -24 आहे, ती मायनस या साईडला आपण प्लस करून घ्या. इट मीन्स एक्स स्क्वेअर - 5x इज इक्वल टू 24 मिळाला. त्यानंतर थर्ड टर्म आपल्याला फाईंड करायचा आहे. फॉर्म्युला थर्ड टर्म इज इक्वल टू हाफ इंटू कोइफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू हाफ इंटू आता एक्सचा कोइफिशियंट या ठिकाणी -5 आहे त्यामुळे इथं ब्रॅकेटमध्ये घेतलेलं आहे. आता इथे डिवाइड होत नाही त्यामुळे इथं प्रॉडक्ट करून घेतला तर याला मल्टिप्लाय तर -5/2 ब्रॅकेट स्क्वेअर. ही थर्ड टर्म आपण बोथ साईडला ॲड करतोय, ॲडिंग थर्ड टर्म ऑन बोथ साईड. नेक्स्ट स्टेप आपल्याला असं मिळेल एक्स स्क्वेअर या ठिकाणी करेक्शन पाहिजे आहे एक्स स्क्वेअर -5x हे असं पाहिजे आहे. इथं एक्स स्क्वेअर -5x प्लस या ठिकाणी आपण थर्ड टर्म ही ॲड करतो इज इक्वल टू 24 प्लस ही थर्ड टर्म आपण इथं ॲड केलेली आहे. त्यामुळं हा जो पार्ट आहे हे करेक्शन करून घ्यायचा आहे. हा जो पार्ट आहे तो लिहिताना फर्स्ट टर्म आणि ही तुमची सेकंड टर्म आहे. याचा अर्थ एक्स हे निगेटिव्ह असल्यामुळे इथं मी निगेटिव्ह लिहिले आहे. एक्स -5/2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू इकडे सिम्प्लिफाय करूया 24 प्लस या ठिकाणी याचा स्क्वेअर केल्यानंतर 25/4 येणार आहे. त्याचा डिनॉमिनेटर सेम करून घ्या. हे पार्ट LHS पार्ट आपण आहे तसं ठेवलेलं आहे. डिनॉमिनेटर सेम करण्यासाठी याला 4 न मल्टिप्लाय याला 4 न मल्टिप्लाय केलं तर 96/4 प्लस 25/4 येईल किंवा डायरेक्ट त्याचा प्रॉडक्ट पण ह्याच्यात प्लस केलं तरी सुद्धा चालतंय. अगेन या दोन्हीची आपण ॲडिशन केली डिनॉमिनेटर सेम आहे याची ॲडिशन केली तर 121/4 येणार आहे. टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईडचं स्क्वेअर घेतलं तर x - 5/2 इज इक्वल टू हे +- 11/2. पुन्हा सेपरेशन आपण करूया.
सेपरेट आपण केलं तर एक्स मायनस 5/2 इज इक्वल टू 11/2 और एक्स मायनस 5/2 इज इक्वल टू मायनस 11/2. त्यानंतर मायनसचं या ठिकाणी इकडे प्लस करून घेऊया. हे मायनसचं जी टर्म आहे ती RHSला आपण शिफ्ट करून घेऊया. त्यानंतर एक्स इज इक्वल टू 11/2 हे प्लस होणार आहे प्लस 5/2 और एक्स इज इक्वल टू मायनस 11/2 पुन्हा हे मायनस या ठिकाणी आपण प्लस केलं. सिम्प्लिफाय करूया. आता या ठिकाणी आपण दोन्हीचा डिनॉमिनेटर सेम आहे, यांची सम केली तर हे आपल्याला 16 मिळेल. 16/2 इट मीन्स एक्स इज इक्वल टू 8 मिळाला. सिमिलरली या ठिकाणी याचं विचार मायनस 11 प्लस 5 येणार आहे. इट मीन्स -16 -6/2 केलं तर ते आन्सर आपल्याला -3 मिळेल. जे फायनली आपल्याला आन्सर मिळेल 8 अँड त्या ठिकाणी -3 आर द रूट्स ऑफ गिवन इक्वेशन. नेक्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे. x² + 11x + 24 इज इक्वल टू 0. प्लस 24 ही कॉन्स्टंट टर्म आहे. RHSला आपण शिफ्ट करून घ्या. x² + 11x - 24 हे या ठिकाणी प्लस मायनस झालेलं आहे. त्यानंतर थर्ड टर्म फाईंड करून घ्यायचं आहे. थर्ड टर्म इज इक्वल टू हाफ इंटू कोएफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू हाफ इंटू आता कोएफिशियंट ऑफ एक्स या ठिकाणी +11 आहे, तो +11 लिहिलेला आहे. इथेही डिवाइड होत नाही म्हणजे 11/2 ब्रॅकेट स्क्वेअर येणार आहे. अगेन थर्ड टर्म बोथ साईडला आपण ॲड करून घेऊया. इट मीन्स या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळेल x² प्लस इथं आता हे 11x पाहिजे, हे इथं देखील करेक्शन पाहिजे प्लस 11/2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू -24 प्लस 11/2 ब्रॅकेट स्क्वेअर. त्याच्यानंतर या ठिकाणची जी टर्म आहे ही फर्स्ट टर्म आणि ही सेकंड टर्म असणार आहे. एक्स प्लस 11/2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू -24 प्लस याचा स्क्वेअर करून घेतला तर 121/4 येणार आहे. डिनॉमिनेटर आपण सेम करून घ्या. RHS सिम्प्लिफाय करायचं आहे. इथं डिनॉमिनेटर 4 येण्यासाठी याला आणि याला आपण इथं डिनॉमिनेटर 1 कन्सिडर केला तर या ठिकाणी 4 आपण मल्टिप्लाय केलं तर -96/4 प्लस 121/4 येणार. पुन्हा हे सॉल्व्ह करून घेतलं आपण तर याच्यातनं हे मायनस केलं तर आपण 25/4 मिळेल. अगेन आपण त्या ठिकाणी टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड, इकडचा स्क्वेअर निघून जाईल. देअरफॉर x + 11/2 इज इक्वल टू प्लस मायनस येणार आहे. याचं स्क्वेअर रूट काढलं तर 5/2 येणार आहे. पुन्हा सेपरेशन आपण करूया. पॉझिटिव्हसाठी एकदा आणि निगेटिव्हसाठी घेतलं तर देअरफॉर x + 11/2 इज इक्वल टू 5/2 और x + 11/2 इज इक्वल टू -5/2. पुन्हा प्लसचं या ठिकाणी आपण RHSला शिफ्ट करूया, मायनस होईल. देअरफॉर x इज इक्वल टू 5/2 -11/2 येणार आहे और x इज इक्वल टू -5/2 -11/2 येणार आहे. हे सिम्प्लिफाय केलं. 5 मधनं आपण 11 मायनस केलं तर -6 येईल. -6ला 2 ने डिवाइड केलं तर -3 मिळेल. तर या ठिकाणी -5 आणि -11 इट मीन्स -16 येईल. -16/2 जर केलं तर या ठिकाणी -8 येईल. इट मीन्स -3 आणि -8 हे त्याचे रूट्स असणार आहेत. नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला जे दिलेलं आहे, एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे m² - 5m इज इक्वल टू -3. आता याच्यामध्ये व्हेरिएबल जे दिले ते m दिलेले आहे. त्याप्रमाणे आपण फक्त एक स्मॉल चेंज करून घ्यायचं आहे. इक्वेशन आपण पाहिलं तर याच्यामध्ये ऑलरेडी कॉन्स्टंट टर्म हे RHSला आहे, त्यामुळे आपली स्टेप हे कमी झालेले आहे. डायरेक्ट आपण थर्ड टर्म काढून घ्या. थर्ड टर्मचा फॉर्म्युला येताना हाफ इंटू कोएफिशियंट ऑफ m असेल, एक्सच्या ऐवजी m ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू हाफ इंटू एमचा कोएफिशियंट इथं -5 हे ब्रॅकेटमध्ये घेतलेला आहे. पुन्हा इथं सिम्प्लिफाय आपण केलं तर -5/2 ब्रॅकेट स्क्वेअर येणार आहे. अगेन ही टर्म बोथ साईडला आपण ॲड करतोय. ॲडिंग थर्ड टर्म ऑन बोथ साईड, देअरफॉर हे आपल्याला असं मिळेल m² - 5m त्याच्यामध्ये थर्ड टर्म आपण ॲड केलेले इज इक्वल टू -3 प्लस ही थर्ड टर्म ॲड केलेलं आहे. अगेन आपण LHSचा विचार केला तरी परफेक्ट स्क्वेअर करण्यासाठी फर्स्ट टर्म आणि त्याच्यानंतर सेकंड टर्म आहे. इट मीन्स m मायनस आता निगेटिव्ह असल्यामुळे -5/2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू इकडे सिम्प्लिफाय करूया. -3 प्लस याचा स्क्वेअर केला, निगेटिव्हचा स्क्वेअर पॉझिटिव्ह असते 25/4 येणार आहे. अगेन याचा डिनॉमिनेटर सेम करून घेऊया. LHS पार्ट आपण आहे तसा ठेवलेला आहे. त्याला आपण 4 न मल्टिप्लाय केलं तर -12/4 येईल प्लस 25/4 येईल. अगेन या दोन्हीचा डिनॉमिनेटर सेम आहे. याच्यातने मायनस केलं तर 13/4 मिळेल. या पद्धतीनं टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड, बोथ साईडला आपण स्क्वेअर रूट घेतलं तर m-5/2 शिल्लक राहील, नाही तर प्लस मायनस रूट 13चे स्क्वेअर रूट हे या ठिकाणी √13/2 येणार आहे. त्यानंतर एकदा पॉझिटिव्हसाठी एकदा निगेटिव्हसाठी सेपरेट करूया. therefore m-5/2 इज इक्वल टू √13/2 और m-5/2 इज इक्वल टू -√13/2 या पद्धतीने येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला इथं हे प्लसचं या ठिकाणी आपण मायनस करायला लागले, सॉरी मायनसचं या ठिकाणी प्लस करायला लागेल, हे मायनसचं या ठिकाणी आपण प्लस केलं. इट मीन्स देअरफॉर m इज इक्वल टू
√13 upon 2 plus 5 upon 2, or m is equal to minus √13 upon 2 plus 5 upon 2. डिनॉमिनेटर सेम आहे, याचे ॲडिशन करूया. इट मीन्स m इज इक्वल टू √13 प्लस 5 upon 2 येणार आहे. सिमिलरली या ठिकाणी मायनस √13 प्लस 5 upon 2 येणार आहे. आता याच्या पुढे काही सिम्प्लिफाय करता येत नाही. इट मीन्स याचे रूट्स आपल्याला या पद्धतीने मिळतील. एक मिळालेलं आहे √13 प्लस 5 upon 2, तर सेकंड मिळालेलं आहे मायनस √13 प्लस 5 upon 2. या पद्धतीने आपल्याला हे रूट्स मिळालेले आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे. त्या याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर m² मायनस 3m-1 इज इक्वल टू 0 हे इक्वेशन आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. ज्याच्यामध्ये -1 जे आहे ते -1 आपण RHSला शिफ्ट करायचं. इथं आपण व्हेरिएबल इथं चेंज करून घ्यायचं आहे. m² मायनस 3m पाहिजे इथं -1 इज इक्वल टू 0. त्याच्यानंतर ही टर्म -1ची इकडे आपण शिफ्ट केली तर इथं देखील चेंज पाहिजे आहे. therefore m² मायनस 3m पाहिजे इथं इज इक्वल टू 1 हे असं आपल्याला मिळेल तिथं. त्यानंतर थर्ड टर्म आपण फाइंड करून घ्यायचं आहे. हाफ इंटू कोइफिशियंट ऑफ यम ब्रॅकेट स्क्वेअर येणार आहे इज इक्वल टू हाफ इंटू इथं यम आहे, यमचा कोइफिशियंट जो आहे तो -3 येणार आहे. -3 ब्रॅकेट स्क्वेअर येईल. त्याचा प्रॉडक्ट केला तर -3/2 ब्रॅकेट स्क्वेअर मिळेल. त्यानंतर बोथ साईडला आपण ॲड करून घ्यायचं आहे. तर नेक्स्ट स्टेप आपल्याला असं मिळेल m² मायनस 3m प्लस थर्ड टर्म आपण ॲड केलेले आहे इज इक्वल टू 1 प्लस थर्ड टर्म आपण या ठिकाणी ॲड केलेलं आहे. नंतर ही परफेक्ट स्क्वेअर करून घ्या. ब्रॅकेटमध्ये आपण लिहायचे फर्स्ट टर्म आपली m आहे, तर सेकंड टर्म जे आहे ती -3/2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 1चा स्क्वेअर 1 आहे तसं राहील प्लस याचा स्क्वेअर केल्यानंतर निगेटिव्हचा स्क्वेअर पॉझिटिव्ह येईल. इट मीन्स 9/4 मिळेल. त्यानंतर याचा डिनॉमिनेटर सेम करून घ्या. इट मीन्स 4/4 आपण लिहिलं किंवा डायरेक्ट आपण लिहिलं तर चालतं. याने याला मल्टिप्लाय नंतर 4 प्लस 9 इट मीन्स 13/4 हे डायरेक्ट ही स्टेप लिहिली तरी चालेल. टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड. अगेन या ठिकाणी याचं स्क्वेअर रूट घेतलं तर m-3/2 इज इक्वल टू प्लस मायनस √13/2 मिळेल. एकदा पॉझिटिव्हसाठी आणि एकदा निगेटिव्हसाठी सेपरेट करूया. या ठिकाणी सेपरेट केलेलं आहे. सेपरेट केल्यानंतर हे मायनसचा पार्ट आहे ते आपण प्लस करूया. पुन्हा हा मायनसचा पार्ट RHSला आपण प्लस करूया. तेव्हा फायनली आपल्याला m इज इक्वल टू डिनॉमिनेटर सेम आहे, ॲडिशन केली तर √13 प्लस 3/2 येईल. तर या ठिकाणी आपल्याला -√13 प्लस 3/2 हे त्याचं सोल्युशन असलेलं पाहायला मिळेल. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल जे आपल्याला दिलेलं आहे त्या याच्यामध्ये 9y² मायनस 12y प्लस 2 इज इक्वल टू 0. आता यामध्ये कोइफिशियंट आलेले एक स्टेप फक्त आपल्या इथं वाढणार आहे, तेवढंच फक्त आपण त्या ठिकाणी स्टेप बाकीचे रूल्स जे आहे ते आहे त्या पद्धतीने आपण करतोय. इक्वेशन दिलेलं आहे 9y² -12y प्लस 2 इज इक्वल टू 0. त्यातला कॉन्स्टंट टर्म जो आहे तो +2 आहे, तो आपण RHSला शिफ्ट केला त्यामुळे प्लसचं इकडं मायनस होईल. अगेन y² कोइफिशियंट इथे 9 आहे, आपल्याला 1 पाहिजे आहे. याचा अर्थ टोटल इक्वेशनला आपण 9 ने डिवाइड करूया. जर या ठिकाणी 9 ने डिवाइड केलं तर ओनली y² राहील. त्यानंतर याला आपण 9 ने डिवाइड केलं तर -12/9 येईल. अगेन त्याला सिम्प्लिफाय केलं तर या ठिकाणी 3 ने डिवाइड केलं तर इथं आपल्याला 4/3y असं सिलेक्ट करेल इज इक्वल टू याला 9 ने डिवाइड केलं तर -9/2 येणार आहे. त्यानंतर आता आपल्याला रेग्युलर आहे तसं रूल वापरायचं आहे. LHS पार्टमध्ये 2 टर्म आहेत, ती थर्ड टर्म आपण फाइंड करून घेऊया. थर्ड टर्म करत असताना थर्ड टर्म इज इक्वल टू हाफ इंटू कोइफिशियंट ऑफ y ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू हाफ इंटू आता या ठिकाणी yचा कोइफिशियंट -4/3 आहे, तो आपण इथं लिहिलेला आहे. पण याला 2 ने इथं डिवाइड करता येईल. इट मीन्स फायनल आन्सर आपल्याला -2/3 शिल्लक राहील. -2/3 ब्रॅकेट स्क्वेअर. अगेन ही थर्ड टर्म बोथ साईडला आपण ॲड करतोय. LHS हा पार्ट आहे तो आपण लिहून घेतला, त्याच्यात ही थर्ड टर्म ॲड केलेले इज इक्वल टू RHS हा पार्ट आहे -2/9 प्लस त्याच्यामध्ये थर्ड टर्म ॲड केला आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये आपण परफेक्ट स्क्वेअरच्या स्वरूपात लिहून घेऊया. हे जे इक्वेशन आहे त्यातली फर्स्ट टर्म आहे आणि ही सेकंड टर्म आहे. इट मीन्स y-2/3 ब्रॅकेट स्क्वेअर येईल इज इक्वल टू ही टर्म आपण आहे तच ठेवलेले -2/9 प्लस निगेटिव्हचा स्क्वेअर पॉझिटिव्ह इट मीन्स 4/9 मिळेल. डिनॉमिनेटर सेमच आहे, डायरेक्ट आपण आन्सर काढलं चालेल. -2 प्लस 4 इट मीन्स 4 - 2 केलं तर 2 येईल. इट मीन्स 2/9 मिळेल. त्यानंतर टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड, हे स्क्वेअर रूट घेतलं तर हा स्क्वेअर निघून जाईल. इट मीन्स y-2/3 येणार आहे इज इक्वल टू प्लस मायनस याचं √2 म्हणजे 2चं स्क्वेअर रूट √2 येईल तर 9चं स्क्वेअर रूट 3 मिळेल. त्यानंतर हा प्लस पार्ट सेपरेट करूया. एक पॉझिटिव्ह पार्टसाठी घेऊया, दुसरं निगेटिव्ह पार्टसाठी आपण घेऊया. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा मायनस पार्ट इकडे आपण प्लस करून घेऊया. तर इथं मायनस पार्ट जो आहे तो RHSला आपण शिफ्ट केला तर इट मीन्स प्लस झालेला आहे. त्यानंतर डिनॉमिनेटर सेम आहे. इट मीन्स y इज इक्वल टू √2 प्लस 2/3 येणार आहे. सिमिलरली या ठिकाणी -√2 प्लस 2/3 हे त्याचं सोल्युशन आपल्याला मिळेल. त्यानंतर आणखीन एक एक्झाम्पल या पद्धतीनं आपण त्याचा विचार करूया.
8 नंबरचं जे एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये 2y² प्लस 9y प्लस 10 इज इक्वल टू 0. रूल प्रमाणे आपण LHSला RHSला कॉन्स्टंट टर्म जे ते शिफ्ट करून घ्या. गिवन इक्वेशन आहे कॉन्स्टंट टर्म प्लस 10 आहे ते आपण RHSला शिफ्ट करतो इकडं. त्यानंतर अगेन कोइफिशियंट इथं 2 आहे. 2 न टोटल इक्वेशनला डिवाइड करतो. 2 न डिवाइड केलं तर ओनली y² राहील प्लस याला 2 न डिवाइड केलं तर 9/2y इज इक्वल टू याला 2 न डिवाइड केलं तर -5 येणार आहे. त्याच्यानंतर आपण थर्ड टर्म फाइंड करून घ्यायचे. थर्ड टर्म इज इक्वल टू हाफ इंटू कोइफिशियंट ऑफ y ब्रॅकेट स्क्वेअर. व्हेरिएबल y असल्यामुळे ते वायचं उल्लेखलं इज इक्वल टू हाफ इंटू आता वायचं कोइफिशियंट 9/2 आहे तो आपण घेतला. तिथं सिम्प्लिफाय होत नाही प्रोडक्ट आपण केला तर 9/4 येईल ब्रॅकेट स्क्वेअर नाही. त्यानंतर ही टर्म आपण बोथ साईडला ॲड करायचे. LHS मध्येही ॲड केलेलं आहे RHS मध्ये सुद्धा ॲड केलेलं आहे. त्यामुळे नेक्स्ट स्टेप आपल्याला या पद्धतीने मिळेल. ब्रॅकेट फर्स्ट टर्म आपली y आहे तर सेकंड टर्म 9/4 ब्रॅकेट स्क्वेअर येणार इज इक्वल टू -5 प्लस त्याचा स्क्वेअर केल्यानंतर 81/60 मिळेल. अगेन याला सिम्प्लिफाय करून घेऊया. डिनॉमिनेटर आपण सेम करून घेतला. LHS पार्ट आहे त्याच्यावर त्याने याला मल्टिप्लाय केलं तर -8 -80 प्लस 81 इट मीन्स 1/16 हे आपल्याला आन्सर मिळेल. किंवा अशा पद्धतीने डिनॉमिनेटर सेम केला तरी सुद्धा चालेल. टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साईड्स आपण स्क्वेअर रूट घेतला तर या ठिकाणी y प्लस 9/4 शिल्लक राहील इज इक्वल टू प्लस मायनस त्याचा स्क्वेअर रूट निघते आपल्याला 1/4 येणार आहे. पुन्हा सेपरेट करूया. पॉझिटिव्हसाठी हा पार्ट लिहिला निगेटिव्हसाठी हा पार्ट लिहिला. त्यानंतर हा प्लसचा पार्ट इकडे आपण RHSला शिफ्ट करूया मायनस होईल प्लसचा पार्ट या ठिकाणी RHSला शिफ्ट केला मायनस होईल. देअरफॉर y इज इक्वल टू 1/4 हे प्लसचं इकडे मायनस केलेले 9/4. पुन्हा सिमिलरली या ठिकाणी प्लस इकडे आपण मायनस करून घेतला. त्याच्यानंतर आता या ठिकाणी करेक्शन म्हणजे -1/4 -9/4 बरोबर आहे. देअरफॉर y इज इक्वल टू द डिनॉमिनेटर सेम आहे 1 - 9 इट मीन्स या ठिकाणी -8/4 येईल त्याला 4 ने डिवाइड केलं तर -2 येईल. तर सिमिलरली इकडे -1/9 इट मीन्स -10/4 मिळेल. अगेन 2 ने डिवाइड होत आहे म्हणजे -5/2 हे त्याचं सोल्युशन आपल्याला मिळालेलं पाहायला मिळते. या पद्धतीनं रूल प्रमाणे फक्त आपण चेंजेस करत गेलं की आपल्याला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करता येईल. एक एक्झाम्पल व्यवस्थित सॉल्व्ह करा म्हणजे तुम्हाला प्रत्येक एक्झाम्पलमध्ये तशाच पद्धतीनं सिम्प्लिफाय करत आपल्याला जायचं. थोडंसं वेगळं जरी असलं तर रूल प्रमाणे आपण फक्त ते सॉल्व्ह करत जायचं आहे. थँक्यू.